नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण उपवासाकरिता अगदी कमी साहित्यामध्ये पोट भरेल असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे क्रिस्पी पोटॅटो ट्रायंगल्स। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे। 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा छोटा चमचा जिरं हे मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे। अर्धा छोटा चमचा अद्रक किसून घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, 1 छोटी वाटी बारीक साबुदाणा घेतलेला आहे आणि 1 मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। सर्वात अगोदर आपण साबुदाणा मिक्सरला वाटून घेणार आहोत। तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा साबुदाणा काढून घेऊया आणि झाकण लावून याची एकदम बारीक पावडर करून घेऊया। तर साबुदाणा इथे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे। हे बघा, आपण जे बटाटे उकडून घेतलेले ते ह्या बारीक किसणीवरती आपल्याला किसून घ्यायचे आहेत। तुम्ही मॅशरने मॅश सुद्धा करू शकता। एकदम बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत। तर याच प्रकारे मी सर्व बटाटे या किसणीवरती किसून घेते। सर्व बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत। आता मिरची, जिरं, अद्रक आणि मीठ हे सर्व जिन्नस आपण यामध्ये काढून घेऊया। बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही जर का तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकली तरी देखील चालू शकतं। आपण जो साबुदाणा बारीक वाटून घेतलेला तो आता यामध्ये अर्धा घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घेऊया। उर्वरित साबुदाणा जो आपण वाटून घेतलेला तो सुद्धा मी यामध्ये काढून घेते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते। तर इथे मी आपलं मिश्रण मळून घेतलेलं आहे। आता आपण हे पोळपाटावरती काढून घेऊया। इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, तर आपण तेल हे दोन्ही बाजूने असं लावून घेणार आहोत, जेणेकरून लाटायला सोपं जाईल आणि जाड असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। आता आपण हाताने याला एकसारखं, जे बाजूला कडा गेलेल्या आहेत त्या अशा हाताने एकसारख्या करून याला गोल आकार देऊन घेणार आहोत। तर इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे। तर सुरीने आपण याला कट करून घेणार आहोत। जसं आपण पिझ्झा कट करतो त्या प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे। हे बघा, या प्रकारे आता आपण हे तळून घेऊया। पॅन मध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे। तर आपल्याला हे ट्रायंगल्स शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। तर मी हे यामध्ये सोडून घेते। गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे। तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर सुरुवातीला तेल आपलं कडकडीत गरम असायला हवं, नाहीतर हे ट्रायंगल्स जास्त तेल पितात, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या। पलटून घेऊया। दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे गोल्डन ब्राऊन तळून घेऊया। दोन्ही बाजूने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। तर आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया।
तर अशा प्रकारे इथे आपले झटपट क्रिस्पी पोटॅटो ट्रायंगल्स बनून तयार झालेले आहेत। उपवासाला नेहमी खिचडी किंवा साबुदाणा वडा बनवण्यापेक्षा अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।